कहीं दूर जब दिन ढल जाए। प्रत्येक देवळाच्या चौकटीच्यावर म्हणजे दरवाजाच्या चौकटीवर बर का भाळावर गणपती कोरलेला असतो। ती गणेशपट्टी ही जशी देवळाच्या चौकटीची ओळख असते तशी काही गाणीही प्रत्येक आयुष्याच्या गणेशपट्टीवर कोरलेली असतात। कुणीही अगदी कुणीही असलं तरी ती गाणीही प्रत्येक आयुष्याच्या चौकटीची एक ओळखच असते। त्यातलं एक अत्यंत समर्पक माझं अत्यंत आवडतं गाणं म्हणजे योगेशजींचं आनंदमधलं गाणं, कहीं दूर जब दिन ढल जाए। आपल्याकडे संध्याकाळच्या वेळेला कातर वेळ म्हटलेला आहे। सारी सृष्टी सूर्याच्या विरहाच्या कल्पनेनं कातर होते, विवल होते। माणूस न कळत भावना प्रधान होतो। त्याला अनुसरून कवी म्हणतो, मेरे खयालों के आंगन में कोई सपनों के दीप जलाए। किती समर्पक आणि रम्य कल्पना आहे। मेरे खयालों के आंगन में कोई सपनों के दीप जलाए। त्या दिव्यांच्या संधी प्रकाशात मग एकेका स्वप्नाची पडताळणी सुरू होते। आपल्या कुवतीप्रमाणे ऐपतीप्रमाणे काही स्वप्न पूर्ण करता येतात, काही मात्र आभाळाला टांगलेली इंद्रधनुष्य स्वप्न असतात। ती इंद्रधनुष्य स्वप्न टांगलेलीच राहतात। उड्या मारून मारून जीव दमला तरी हात काही तिथपर्यंत पोचतच नाही आणि तोपर्यंत पायाखालची पृथ्वी ती मात्र पुढे सरकलेली असते। वय वाढलेलं असतं, आपण कंटाळून त्या स्वप्नांचा पाठपुरावा करणं सोडून देतो। सिनेमात दाखवल्यासारखी बैलांच्या गळ्यातली घुंगरं वाजवीत बैलगाडी पुढं पुढं निघून जाते, दिसेनाशी होते। बैलांच्या गळ्यातल्या घुंगुरांचा तो नाद मात्र कानावर येत राहतो। कहीं तो ये दिल कभी मिल नहीं पाते, कहीं से निकल आए जन्मों के नाते। है मीठी उलझन बैरे अपना मन, अपना ही होके सहे दर्द पर आए, दर्द पर आए। एखादं झाड खूप काळजीनं वाढवावं, वेळच्या वेळी त्याचं खत पाणी रोजची निगा कशा कशात कमी पडू देऊ नये आणि फळं यायला सुरुवात झाली की फुलंच गळून पडावीत, फळं अकाली गळून पडावीत आणि एके दिवशी वठून ते झाडच उन्मळून पडावं। तसं काही नात्यांचं होतं। उन्मळून पडलेल्या झाडांच्या खोडावर एखादी गाठ असावी, दिवसागणिक त्याच्यात माती साठत जावी, पावसाळ्यात त्याच्यावर मग शेवाळं उगवावं आणि अचानक त्या गाठीतून एक दिवस एक ऑर्चिड उगवावं। अशीही काही नाती आयुष्यात येतात, घट्ट होतात आणि ओळखीच्या पलीकडचं असं एक नवं नातं बनून जातं। म्हणून कवी म्हणतो, कहीं से निकल आए जन्मों के नाते। संवेदना आणि सहवेदना या दोन गोष्टी वेगळ्या आहेत, अर्थात या दोन्हीही नसलेली माणसं असंख्य असतात आणि आपल्या आजूबाजूलाच आपण पाहतो। रस्त्यानं जाताना गरीब भिकारी माणसं दिसणं, त्यांच्याविषयी कणव वाटणं हे संवेदना जिवंत असल्याचं लक्षण आहे आणि स्वतःचं आयुष्यच अशा उपेक्षितांसाठी वंचितांसाठी झोकून देणं ही झाली सहवेदना। कभी यूं ही जब हुई बोझल सासे, भराई बैठे बैठे जब यूं ही आके, भराई बैठे बैठे जब यूं ही आके, तभी मचल के प्यार से छल के, छुए कोई मुझे पर नजर न आए, नजर न आए। दुपारपर्यंत कशाचा मागमूस नसतो, कशाचाही अगदी मागमूसही नसतो। ऊन कसं रणरणत असतं, आकाश अगदी निरभ्र असतं, झाडाचं एक पानही हलत नाही आणि अचानक संध्याकाळी आकाश गच्च काळ्या ढगांनी दाटून येतं। वाटतं की कुणी नुसती टासणी जरी लावली तरी ढग फुटी होणार। जीव कसनुसा होतो, आतल्या आत घुसमटत राहतो। आपल्याला वाटतं आत्ता आभाळ कोसळेल, आत्ता डोळ्यातून धारा गळतील,
अनेक आठवणींनी, अनेक घावांनी, अनेक जखमांनी, अनेक हळव्या क्षणांनी, अनेक कातर गोष्टींनी मनाचं ते अभिषेक पात्र काठोकाठ कसं भरून गेलेलं असतं. हा पण अभिषेक तो मात्र होत नाही. डोळ्यातलं पाणी जणू गोठून जातं. भराई बैठे बैठे जब यू ही आखे, अचानक पण मग खांद्याला कोणाचा तरी स्पर्श होतो, कुणाचा तरी आश्वासक स्पर्श. तो जाणवतो त्या स्पर्शातून आवश्यक माया, प्रेम, जिव्हाळा सारं ठिपकत राहतं. आणि आपल्याला त्यावेळी नेमकी त्याचीच गरज असते, त्याच स्पर्शाची. आपण मागं वळूनही पाहत नाही, कारण आपल्याला नक्की माहिती असतं की ही तीच व्यक्ती आहे जिची आपल्याला आत्ता गरज आहे. आपण हळूहळू शांत होत जातो. भरून काळवंडून तटतटून आलेलं आकाश मोकळं होतं. आपण नकळत मागे वळून पाहतो तो तिथे कुणीच दिसत नाही. मग मघाशी जाणवलेला तो स्पर्श, तो विश्वास, ती आश्वासक देहबोली कुठं गेलं सगळं? छुए कोई मुझे पर नजर नाय कहीं दूर जब दिन ढल जाए, सांझ की दुल्हन बदन चुराए, चुपके से आए. कहीं दूर जब दिन ढल जाए, सांझ की दुल्हन बदन चुराए, चुपके से आए. मेरे ख्यालों के आंगन में कोई सपनों के दीप जलाए. कहीं दूर जब दिन ढल जाए, सांझ की दुल्हन बदन चुराए, चुपके से आए. कभी यूं ही जब हुई बोझल सांसें, भर आई बैठे बैठे जब यूं ही आंखें, तभी मचल के प्यार से चल के छुए कोई मुझे पर नजर ना आए. कहीं दूर जब दिन ढल जाए, सांझ की दुल्हन बदन चुराए, चुपके से आए. कहीं तो ये दिल कभी मिल नहीं पाते, कहीं पे निकल आए जन्मों के नाते. है मीठी उलझन बेरी अपना मन, अपना ही होके सहे दर्द पर आए. कहीं दूर जब दिन ढल जाए, सांझ की दुल्हन बदन चुराए, चुपके से आए. मेरे ख्यालों के आंगन में कोई सपनों के दीप जलाए.